लोडिंग करता आम्ही लोडिंग करता म्हणून सांगा तू ऐका ना मला तू हात कोणा घालता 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 तू हात कित्याक लायलो म्हाका म्हाका हात कित्याक लायलो तुवें तुम्ही बोललो तू ही गाडी हात घालता लोड जाता हात कित्याक लायलो म्हाका तू हात कित्याक लायलो एक कोई हाथ लगाया लेकिन उसको अंदर लो तू साइड हवारा कामाचे तू किती काय हवारा कामाचे हां ड्राइवर किधर है कहां से लेके जवाब दे उसको वो क्या बोलता है मेरे घर से आकर अरे सांगवालचा नेर म्हणून सांगला मी घराकडे म्हणलं सांगवालचा नेर बोल रहा है तुझे कळलं था की या घराकडे म्हणलं तुझी बाहेर नाही अवश्य सांगवाल तुझी बाहेर नाही बाकी वाढली हां सराग लागून उभी राहुल तुका अरे क्या ये करता है क्या रिकॉर्डिंग क्या हुआ तो क्या हुआ रिकॉर्डिंग करता है तो क्या हुआ क्या रिकॉर्डिंग हुआ क्या रिकॉर्डिंग किया तो क्या हुआ तेरा क्या हुआ तेरे को कौन बोलेगा हाँ? उसमें क्या